नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत खोबऱ्याची चटणी पीठ करची पळोवया। हो चटणी पीठ करचे आमकां जाय 1 वाटी खोबरे, अर्ध वाटी फुटाणी डाळ, 3 ते 4 सुकी मिरसांग, 1 वाटी फण्णा पालो, चवीक मीठ, हिंग आणि थोडीशी आमसण। पहिली फुटाणी डाळ भाजनशीच मिक्सरात घालून ताची पीठ करून घेवका। तयार केल्लो पिठो एक सेपरेट आयदनात काडून घेवया। त्यानंतर एक कायलीत खोबरे जराशी कुरकुरी जातपर्यंत भाजून घेवया। खोबरे जरा होऊन जाल की तातूंतच फण्णा पालो आणि सुकी मिरसांग घालची आणि ती बी खोबऱ्या बरोबर भाजून काढची। खोबऱ्याचे कलर जरा चेंज जावचे लागले की तातूंतच हिंग घालचे आणि सुमार 1 मिनिटभर भाजून गॅस बंद करचे। आता भाजून दवरील सगळे सामान एक प्लेटा भितर निवच्या काडून दवरया। निविल नंतर हे सगळे चटणी सामान एक मिक्सरा भितर काडून घेवका। तातूं भितर आमसण घालका, रुचीक जाय तितले मीठ घालका आणि हा जो चटणी पीठ वाटून घेवका। चटणी पीठ वाटतना मिक्सराक चिकटता तो मदी मदी स्पूनान हालून घेते उरका। चटणी पीठ जरा खरखरीस वाटका आणि लास्ट फुटाणी डाळ पीठ घालून 2 पटी मिक्सर फिरवून घेवका। आता वाटून घेतिलो चटणी पिठो एक व्हड आयदनात काडून घेवका आणि ते स्पूनान सगळी गुळी काडून बरेकन मिक्स करका। आमगेल चटणी पिठो रेडी आसा। हे चटणी पिठो पोळे, भाकरी, चपाती कसल्या बरोबर बी खावचे बरें लागता। तुम्ही हे घरात ट्राय करून कसाल म्हणून कमेंट करून कळया। आमगेल व्हिडिओ लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।